नमस्ते. मी आज पालक पनीर बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हा पालक आहे, हा मी स्वच्छ धुवून घेतला आहे. एकदम पानं आहे ना साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची. अशी धुवून स्वच्छ घेतली. आता मी ही गॅसवर ठेवते, पाणी टाकून जरा उबळायला ठेवते, म्हणजे उकडायला ठेवते, म्हणजे ते पानं शिजून नरम होतील. त्यामुळे थोडं पाणी ओतते, कारण ते वाफेने आहे ना ते आपोआप नरम होणार आहेत. जास्त पाणी नाही ठेवायचं. आणि ते नंतर ते पालकचं पाणी आहे ना टाकायचं पण नाही, ते घ्यायचं वापरायला. त्याच्यावर झाकण ठेवून आता हे मी गॅसवर ठेवते. हा पनीर आहे 100 ग्राम. हे टोमॅटो आहे, हे मोठे मोठे 2 टोमॅटो होते ते घेतले आहेत, कापून घेतले आहेत, कारण हे पण आता आहेत ना बारीक त्याची पेस्ट बनवायची आहे मिक्सरला लावून. त्यासाठी हे आहे ना हा मसाला आहे, म्हणजे ग्रेव्ही पाहिजे ना त्याच्यासाठी हे खोबरं आहे, ओलं खोबरं थोडंसं घेतलं आहे, कोथिंबीर आहे, हिरवी मिरची घेतली आहे, कारण मी आता मसाला लाल मिरची पावडर नाही वापरणार आहे, त्यासाठी हिरवी मिरची. हे लसूण आहे, हे थोडंसं अद्रक आहे, आणि हा थोडासा आहे ना 2 लवंग आहे, ही थोडीशी दालचिनीचा तुकडा आहे, आणि थोडासा गरम मसाला आहे, आणि हे आहे ना एक छोटासा कांदा आहे. आणि हे 1 चमचा आहे ना मी त्याच्यामध्ये साखर टाकणार आहे, कारण का माहिती आहे, म्हणजे आंबट गोड असा प्रकार झाला पाहिजे ना, त्याच्यासाठी आहे ना थोडीशी 1 चमचा साखर टाकणार आहे. आणि हे आहे ना फोडणीसाठी ही 2-4 पानं कढीपत्त्याची घेतली आहे, हिंग आहे, जिरं आहे, आणि मोहरी. ही हळद आहे, हे मीठ आहे, आणि तळण्यासाठी हे तेल आहे, तडका देण्यासाठी तेल. ती पालकची पानं शिजायला ठेवली आहे. तोपर्यंत आहे ना हा सगळा मसाला आहे ना मिक्सरला लावून बारीक करून घेते, वाटून. कारण मी आता ना मिरची पावडर नाही वापरत आहे, कारण हिरवी मिरची वापरते आहे. साखर आहे ना ते नंतर टाकणार आहे मी शेवटला. हे खोबरं आहे थोडंसं. हा मसाला कशासाठी घ्यायचा, म्हणजे चांगली ग्रेव्ही बनते आणि चांगलं म्हणजे छान होतो ते. पालक पनीर म्हटल्यावर कसं खास भाजी असते ना, ती स्पेशल भाजी असते, त्याच्यासाठी कसं स्पेशलच मसाला लागतो. हे मी आता वाटून घेते पहिलं, आणि त्याच्यानंतर आहे ना ही टोमॅटोची पेस्ट बनवून घेणार आहे. तोपर्यंत पानं शिजून थंड होईपर्यंत, कारण ते पानाची पण पेस्ट बनवायची आहे. हे बघा पानं कशी शिजायला ठेवली होती ना, ती कशी शिजली आहेत बघा मस्तपैकी. हे आता मी काढून घेते. आणि पाणी आहे ना, हे पाणी टाकायचं नाही आहे, ते आपण वापरायचं, कारण त्याच्यामध्ये सगळे ते पाण्याचं हे निघालं आहे ना, पानातलं सत्व. किती पानं झालीत बघा शिजून. ती गरम आहेत ना, त्याच्यामुळे त्याच्यासाठी थंड म्हणजे थोडं पाणी होते, म्हणजे लवकर थंड होईल. आणि आता मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. याची पण पेस्ट बनवून घेते बारीक. हे थंड झाले आहे, हे आता मिक्सरला लावून घेते बारीक पेस्ट बनवून. ही पालकची पेस्ट बनवून घेतली आहे. आता मी आहे ना गॅस पेटवला आहे. हे सर्व मी जो मसाला घेतला होता ना, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक वगैरे, ते पेस्ट बनवली आहे, आणि हे टोमॅटोची पेस्ट बनवली आहे. आता मी कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. गॅस पेटवला आहे, भांडं पण ठेवलं आहे. आता त्यामध्ये तेल ओतते. थोडीशी मोहरी टाकते. हे थोडंसं जिरं टाकते. हा कढीपत्ता आहे, कढीपत्ता टाकते, आणि हा थोडासा हिंग आहे. आता हे भाजलं ना चांगलं, मग त्याच्यामध्ये आहे ना हा मसाला टाकते. हा जो मसाला वाटला आहे ना सगळा, कांदा, खोबरं वगैरे, तो टाकते. हा मसाला असं जरा फिरवायचा, आणि त्याच्यामध्ये ती टोमॅटोची पेस्ट टाकायची आहे, म्हणजे टोमॅटोची पेस्ट टाकायची, आणि चांगलं 2 मिनटं फिरवत राहायचं, म्हणजे तो टोमॅटो आहे ना शिजायला पाहिजे म्हणून. गॅस फास्ट करते जरा. आता त्याच्यामध्ये आहे ना ही टोमॅटोची पेस्ट टाकते.
चांगलं शिजायला पाहिजे. ही सर्व अशी ग्रेव्ही आहे ना मस्त बनवली ना, मग कोणतीच तुम्ही भाजी बनवा कुठल्या पण पद्धतीची, ती भाजी छानच होणार. खाली असा मसाला त्याच्यामध्ये वापरायचा. जरा कड यायला पाहिजे. गॅस फास्ट करते कारण ते टोमॅटो वगैरे शिजून आहे ना, ते थोडं कमी होणार आहे, आता सुकणार. आणि ते सुकलं नाही चांगलं, मग त्याच्यामध्ये ते पालक बिलक आपण ते सगळं टाकायचं. कारण हे सगळं कच्चं आहे ना, त्याच्यामुळे हे सगळं पहिलं आधी शिजवून काढायचं. मी थोडं झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. बघूया झाकण खोलून. मस्त शिजलाय बघा, सुकलाय पण एकदम. गॅस फास्ट करून आहे ना, हे चांगलं आता भाजून काढते. आता बघा याच्यामध्ये कोण बोलेल टोमॅटो टाकलाय म्हणून, चांगली 2 टोमॅटो टाकले, 1 कांदा, खोबरं. त्याची ग्रेव्ही बनल्याशिवाय का भाजीपाला चांगला होतो. त्याचं तरसवलं ना चांगलं चरचरतंय बघा. आता याच्यामध्ये आहे ना, याची पालकची पेस्ट आहे ना, ती टाकते, ओतते याच्यामध्ये. गॅस कमी केला आहे. आता मी ते हे ओतते, पालकची पेस्ट आहे ना ती ओतते. आता चांगले हलवून घेते. कलर किती छान आलाय बघा. गॅस फास्ट करते आता. मस्त ग्रेव्ही पण त्याच्यामध्ये मिक्स होऊन आहे ना, एकदम छान दिसते. तो पालकची पानं जी शिजवली ना, मग ते पाणी राहतं ना, ते टाकायचं नसतं. ते मी ना पानं वाटायलाच घेतली, ते ग्रेव्ही बनवायलाच ते पाणी वापरलं. आता पाणी नाही टाकायचं आहे. आता याच्यामध्ये मीठ हळद टाकते. एक कड आला की त्याच्यामध्ये पनीर टाकते. ही थोडीशी हळद टाकते. एक चमची साखर घेतली आहे, म्हणजे कसं थोडीशी साखर, जास्त नाही. आणि त्याच्यामध्ये मीठ टाकते चवीपुरतं. मस्त छान झालाय एकदम मस्त. आता त्याच्यामध्ये आता कढी येईल. आता त्याच्यामध्ये आहे ना, आम्ही पनीर घेतलाय ना, तो पनीर टाकते. हा पनीर आहे तो टाकते आता. आणि जरा वाफेला लावते, झाकण मारते, कारण का थोडा पनीर शिजला पाहिजे ना, त्याला मीठ वगैरे लागेल म्हणून. आता थोडं झाकण मारते. पालक पनीर मस्त रेडी झाला आहे. आता गॅस बंद करते आणि आपण झाकण खोलून बघूया. छान झाला आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. आपला घरगुती पालक पनीर तयार आहे. एकदम मस्त रेडी आहे, कंप्लीट.